डॉक्टर अभय तुमच्यासोबत बोलतो. आपण पावसाळ्याच्या संदर्भातल्या बऱ्याच गोष्टी. पावसाळा असं म्हणत असताना वातावरण बाहेरचं बदललेलं, भाद्रपद किंवा मग भाद्रपदाच्या बरोबरीनं श्रावण, श्रावणाच्या बरोबरीनं मग हा सगळा पावसाळ्याचा हा काळ. नदी नालं ढगाळ असं वातावरण, नदी नाले जे आहेत तर त्याला पूर येणारी अशी अवस्था. आणि या सगळ्याचा परिणाम म्हणजे आपल्या शरीरावरती अग्नी झालाय मंद, आणि मग त्या मंद झालेल्या अग्नीच्या बरोबरीनं आपल्याला खाणं पिणं जे आहे तर ते बदलायचं आहे. म्हणून मी नेहमी सांगतो, भारतीय संस्कृतीसारखा आहार जगात कुठंही नाही. जगामध्ये कुठल्याही देशामध्ये अशा पद्धतीची रचना जी आहे तर ती केलेली नाही. श्रेष्ठ आहार कुठला आहे असं म्हटलं तर त्याच्यामध्ये एक नंबरला नाव जे येईल ते कदाचित भारताचं येईल. कारण भारताचा आहारच असा बेस्ट आहे की ज्याच्यामध्ये सीझन प्रमाण बदलणं जे आहे तर ते आहे. आणि त्यामुळे हा सीझन जो आहे तो पावसाळ्याचा मंद अग्नी जरी झाला तर त्या पद्धतीने सण उत्सव जे आहे तर ते तशाच पद्धतीचे. नागपंचमी होऊन गेली, त्याच्यामध्ये लाह्या खायला सांगितला, पण तो लाह्या खायला सांगत असताना पूर्ण पावसाळ्यामध्ये लाह्यासारखे पदार्थ खा याची आठवण करून देणारी संस्कृती. या काळामध्ये मेवा मिठाई, ब्रेड, इडली, डोसा हे सगळं सोडून आपण छान थोडेसे घरचे मसाले जे आहेत तर त्याचा उपयोग करून, मीठ असेल, सेंदव मीठ असेल, मिरे जे आहेत त्याचा उपयोग करून आपल्याला आहार जो आहे तो घेता येतो. वर्षा ऋतूमध्ये पचायला हलका आहार जो आहे तर तो घ्या. मूग जो आहे, मुगाचं वरण जे आहे तर रोज खायला हरकत नाही. छान भात, थोडासा त्या भातामध्ये मुगाचं वरण आणि तुपाची त्याच्यावरती सोडलेली धार, असा आहार जो आहे किंवा अशा आहारानं सुरुवात जर केली तर छान अग्नी प्रदीप्त आहे तर तो व्हायला लागेल आणि पचनशक्ती जी आहे ती चांगली व्हायला लागेल. त्यामुळे सूप करून घेताना सुद्धा घेता येतं. वेगळ्या वेगळ्या भाज्यांचं, फळभाज्यांचं सूप जे आहे ते घेता येतं. आणि त्या सूपमध्ये जिरे, मिरे, दालचिनी, तमालपत्र, आलं, चवीपुरतं सेंदव मीठ असं घातलं की छान अग्नी जो आहे तो प्रदीप्त होतो. त्यामुळे हे संस्कृती, आणि या संस्कृतीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ते लिहून ठेवलेल्या आहेत. त्यामुळे मी वारंवार सांगत असतो, बऱ्याच लोकांना असं होतं की मला आजार पण नको डॉक्टर, मला एखादी गोळी द्या. पण त्या गोळीच्या पलीकडं संस्कृतीमध्ये तुम्हाला आयुष्यभराचं रसायन देऊन ठेवलेलं आहे, जे तुम्हाला आजारी पडू नये असं सांगत असतं. असं सगळी ताकद जी आहे तर ती देत असते. आणि त्यामुळे उघडे पदार्थ, आंबवलेले, नासके अगदी रस्त्यावरती विकत मिळतात असे न खाता छान हायजीन मेंटेन करून सगळे पदार्थ खाणं हे गरजेचं असं ठरायला लागतं. आता मी नेहमी सांगतो की पाचक जी आहे ती चांगली असायला पाहिजे. पोटाचे विकार जे आहेत ते असताना तोंडाला चव येण्यासाठी मोर आवळा जो आहे तर तो तुम्हाला घेता येतो. जगातलं सगळ्यात श्रेष्ठ व्हायटॅमिन सी कशात आहे असं जर मला म्हटलं तर मी तुम्हाला आवळा हे द्रव्य सांगेन. मोर आवळा जो आहे तो खूप उपयोगात येतो. आणि या सीझन मध्ये फळं जे आहेत, काही लोकांना केळीचा त्रास होतो, केळी खाल्ल्यानंतर कफ होतो, खोकला यायला लागतो, तर त्यांच्यासाठी डाळिंबासारखं श्रेष्ठ फळ आपल्या कटिबंधावरती तयार होणारं आणि या काळात त्रास न देणारा असं आहे. त्यामुळे डाळिंबाचा पाक घेता येतो. डाळिंब जी आहे ती या काळात खाता येतात. मोर आवळा जो आहे तो खाता येतो. श्री रामनवमी आणि त्याचा उपवासाचा किंवा त्या दिवशीचा प्रसाद काय असतो तर तो सुंठवडा असतो. सुंठवडा हाच का प्रसाद आहे त्या काळात, तर या काळामध्ये अग्नी प्रदीप्त करण्यासाठी सुंठ जी आहे तर ती उपयोगी आहे. आणि मग सुंठी साखरेपासून तयार केलेलं हे द्रव्य. त्यामुळे सुंठवडा जो आहे तो या काळामध्ये खाणं, किंवा अगदी घरामध्ये आपण जसं बडीशोप भरून ठेवतो त्या पद्धतीने सुंठवडा तयार करून ठेवला आणि दिवसभरात 2-3 वेळा थोडा खाल्ला तरी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं अग्नी जो आहे तो प्रदीप्त होतो. या काळामध्ये आलं, लिंबू आणि सैंधव अशा पाचकाचा उपयोग करता येतो. आलं, लिंबू आणि सैंधवचं पाचक रस जो आहे तर तो सुद्धा या काळात घेता येतो. अन्नपचन नीट होण्याकरता जेवणानंतर द्राक्षासव नावाचं जे औषध आहे याचा उपयोग तुम्हाला करता येतो. छान लिहून घ्या. बाकीची द्रव्ये जी आहेत ती या काळापेक्षा चालणार नाहीत, पण त्याच्यामध्ये द्राक्षासव जे आहे ते या काळामध्ये चालतं. अगदी 2 चमचे औषध समान मात्रा कोमट पाण्याबरोबर द्राक्षासव या काळात तुम्हाला घेता येतं. हिंगवाष्टक नावाचं चूर्ण आहे तर हे सुद्धा उत्तम पाचन आहे. मी तुम्हाला पाचक औषधांची लिस्ट सांगतो किंवा काही औषधं जी आहेत ती सांगतोय. हिंगवाष्टक चूर्ण जे आहे ते या काळामध्ये थोडं पचन होत नसेल तर जेवणानंतर तुम्हाला घेता येतं. भास्कर लवण चूर्ण नावाचं एक चूर्ण आहे ते तुम्हाला घेता येतं. पाचक वटी नावाच्या गोळ्या ज्या आहेत त्या मार्केटला मिळतात, त्याचा उपयोग तुम्हाला करता येतो. आता हे झालं सगळं पाचकांच्या संदर्भात. आणखी काय करता येईल
सुंठीचा लेप जो आहे तर तो तुम्हाला लावता येतो. सर्दी, खोकला, घसादुखी असे आजार होत असतील तर सुंठ जी आहे ती उगाळून त्याचा लेप जो आहे तो कपाळावरती, नाकावरती किंवा मग डोळ्याखाली जी हाडं असतात तर त्या हाडांवरती थोडा थोडा लावता येतो. कारण याच्यामध्ये कफ जो आहे तो साठत असतो आणि सर्दीसाठी या सुंठीचा उपयोग होतो. कारण सुंठ ही नैसर्गिक उष्ण अशा गुणाची आहे. आणि मग घसा दुखणं, सर्दी साठून राहणं याच्यामध्ये ती सुंठ घेतली आणि छान उगाळली आणि उगाळून घेतलेली सुंठीचा हलकासा लेप लावला तर खूप चांगल्या पद्धतीने ही साठलेली सर्दी जी आहे तर ती कमी करणं, कफ विलयन होणं, कफ पातळ होणं ही गोष्ट जी आहे तर ती घडायला लागते. त्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्यातनं तुम्हाला ह्या सगळ्यातनं म्हणजे नाही का सर्दी खोकल्यातनं वाचता येतं. या सगळ्याबरोबर कोरफडीचा रस आणि मध जो आहे तो एकत्र करून किंवा गरम पाण्यामध्ये हळद मीठ टाकून त्याच्या गुळण्या ज्या आहेत तर त्या करता येतात. कोरफडीचा रस मध एकत्र करून पाण्यातून थोडं थोडं घेता येतं. म्हणजे सर्दीच्या किंवा अशा तीक्ष्ण आजाराच्या दरम्यान तुम्हाला ह्याचा उपयोग होतो. हळद मीठ टाकून गुळण्या करणं हे सुद्धा घशासाठी किंवा घसा दुखतोय अशा काळात तुम्हाला करता येतं. या सगळ्याबरोबर बरेच लोक मला विचारतात की डॉक्टर मी खूप चालायला जातो, चालायला जाऊ का, खूप व्यायाम करतो, करू का? तर तसं नाहीये. या ऋतूमध्ये शरीराची दुर्बलता जी आहे तर ती निर्माण झालेली असते. म्हणजे शरीराची शक्ती इतकी नसते. तर त्या शक्तीचा विचार करून आपल्याला या काळामध्ये व्यायाम कमी करणं हेच महत्वाचं. व्यायाम केला पाहिजे पण अगदी थंडीसारखा जास्त असा व्यायाम नको. असं म्हटलं जातं की थंडीत खूप व्यायाम करा, त्याच्या मानाने पावसाळ्यात कमी करा, त्याच्या मानाने उन्हाळ्यात कमी करा. मग त्यामुळे या काळामध्ये खूप व्यायाम नको पण योग्य तेवढा रोज सूक्ष्म व्यायाम, शरीराचे छोटे छोटे व्यायाम जे आहेत ते या काळामध्ये करणं हे गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल या काळामध्ये एखादं टॉनिक सांगता येईल का डॉक्टर? तर हो, नैसर्गिक टॉनिक जे आहेत ते या काळात घेता येतील. मूग तुपात भाजून केलेले लाडू, म्हणजे थोडंसं तूप जे आहे तर ते कढईमध्ये घेणं, ते तूप छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये मूग टाकले आणि भाजले की मग छान ते पौष्टिक मूग तयार होतात. मग त्याचं बारीक करून तुम्ही त्याचा लाडू जो आहे तो या काळात खाऊ शकता. हळीवाची खीर जी आहे ती थोडी थोडी या काळात खाता येते. लाडूच्या बरोबरीनं मनुके, खजूर अशा पद्धतीनं काही प्रकारचे पदार्थ जे आहेत ते तुम्ही घेऊ शकता. भिजवलेली उडदाची डाळ जी आहे तर ती या काळामध्ये उत्तम टॉनिक आहे. म्हणजे एखादा चमचाभर उडदाची डाळ जी आहे ती रात्री भिजत ठेवायची आणि सकाळी मऊ झालेली उडदाची डाळ जी आहे ती या काळात तुम्ही खाऊ शकता. म्हणजे शक्तिवर्धक टॉनिक असं आपण म्हणतो ना, तर मूग जे आहे तुपात भाजलेले शक्तिवर्धक टॉनिक आहे. हळीवाची खीर जी आहे ती तुम्हाला या काळात खाता येते. मनुका, खजूर, भिजवलेली उडदाची डाळ जी आहे ती या काळात तुम्हाला खाता येतं. आणि सगळ्यात बेस्ट काय असं म्हटलात तर च्यवनप्राश जो आहे तो तुम्ही या काळात खाऊ शकता, ज्याच्यामध्ये अग्नी प्रदीप्त करणारी द्रव्य सुद्धा आहेत आणि आवळा सुद्धा आहे. त्यामुळे सकाळी सकाळी 1/4 चमचा आवळा किंवा 1/4 चमचा जे आहे तर ते च्यवनप्राश याचा उपयोग तुम्हाला करता येतो. च्यवनप्राश खाल्ल्यानंतर अर्धा तास काहीच खाऊ नका. कारण च्यवनप्राश हा खूप चांगल्या पद्धतीने शक्ती देतो, टॉनिक सारखं काम करतो, रसायन द्रव्य म्हणून सुद्धा काम करतो. त्यामुळे या काळामध्ये 1/4 चमचा च्यवनप्राश खा. त्याच्यावरती तहान असेल तर कोमट पाणी थोडं प्या, पण त्याच्यानंतर अर्धा तास जे आहे ते काही खाऊ नका. छान च्यवनप्राशला सगळ्या शरीरामध्ये काम करू द्या आणि असं झालं की मग छान शक्ती जी आहे तर ती वाढू शकते. त्यामुळे या बेसिक गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी, या हातच्या गोष्टी, या घरच्या गोष्टी, या आजीबाईच्या बटव्यातल्या गोष्टी, या भारतीय संस्कृतीतल्या गोष्टी आणि या संस्कृतीतल्या सगळ्यात महत्वाच्या आयुर्वेदाच्या गोष्टी. डॉक्टर अभय तुमच्यासोबत